जेवणाच्या वेळांवर लोक मला खूप बोलतात, पण झोपेच्या वेळेवर कोण बोलताना दिसत नाही. झोपेच्या वेळा पाळणं जास्त गरजेचं आहे. ऍक्च्युली आपण झोपतानाचा अलार्म लावला पाहिजे की हा अलार्म वाजला, सगळं सोडायचं आणि मला आता झोपायचंय. कारण झोप एक असं औषध आहे ज्याला पर्यायी औषध नाही. आणि इफ यू इन्क्रीज युअर स्लीपिंग टाइम, युअर इटिंग विंडो विल गेट ड्रॉप. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता 6 तास झोपतात, तर ते 18 तास जागी आहेत ना, मग त्यांचं इटिंग विंडो स्पॅन 18 तास झाला. मग ते मल्टिपल टाइम खाणार, आणि तुम्ही जेवढं जास्त खाणार तुम्ही बॉडी फॅट अकम्युलेट करणार.